तुमकां सगळ्यांक शिवजयंतीची परबीं. ह्या वर्सा गोवा सरकार 350वे छत्रपती महाराजाची शिवजयंती सेलिब्रेट करता आनी ह्या निमित्तान तेंच्यांनी गोंयभर सगळ्याक वेगळे प्रोग्राम आंखिल्ले आसात. सगळ्याक रॅली चालू आसा, तशेंच ऑफिशियल फंक्शन जे फर्मागुडी जाता तें जालें, तशेंच बिचोली तालुक्यान वेगळे फंक्शन चालू आसा. आनी अशेंच एक एक्झिबिशन, स्पेशल एक्झिबिशन तेंच्यांनी परवरी दवरिल्लें आसा. सारकें जे डिस्ट्रिक्ट इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन आनी टॅक्निकल जें आसा थंय दवरिल्लें आसा परवरी. हे शिवकालीन नाणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा त्याचा राज्याभिषेक झाला होता 6 जून 1674ला, तेव्हा त्यांनी नाणी पाडलं होतं. तांबामध्ये शिवराय पाडलं होतं आणि गोल्डमध्ये होन पाडलं होतं. शिवरायमध्ये नीट बघणार याच्यामध्ये फोकस करून तर श्री राजा शिव दिसतात ऑब्वर्सला, आणि रिव्हर्सला छत्रपती हे आहे, देवनागरी स्क्रिप्टमध्ये छत्रपती लिहिलेलं आहे. हे फुल शिवराय आहे, हे हाफ शिवराय आहे आणि हे क्वार्टर शिवराय आहे. तसंच हे सगळं वेगळं शिवकालीन कॉईन्स आहे याच्यामध्ये. नमस्कार, माझं नाव जोसेफ लोपेस. मी ठाण्यातून आलेलं आहे इकडे, आणि मला हे अपॉर्च्युनिटी गोवा टुरिझम आणि सागर अग्नी सर त्यांच्यामुळे मला हे अपॉर्च्युनिटी भेटलं. हे सगळं शस्त्र आणि नाणीचं कलेक्शन एक्झिबिशन लावायला, आणि हे सगळं कलेक्शन माझं आहे. पास्ट 33 इयर्स माझं हे सगळं कलेक्शन मी गोळा करत आहे. आणि हे ते कालचं शिवकालीन शस्त्र आहे, ते टाईमचं शिवकालीन शस्त्र आहे. याच्यामध्ये तलवार आहे. तलवारचं किती पार्ट्स असतात, किती सगळं इन्फॉर्मेशन दिलेलं आहे, किती रंग असतात तलवारमध्ये, कसं चालवायचं, ते फायटिंग स्टेप्सला काय म्हणतात, पवित्र म्हणतात, तसं वेगळ्या प्रकारचं सगळं शस्त्र लावलेलं आहे, त्याचं इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. याच्यामध्ये बघ, याचा ब्लेड ब्रॉड आहे, याला तेगा म्हणतात. याचं ब्लेड नॅरो आहे, याला ब्लॅक आणि ब्लू, याला दमस्कस स्टील म्हणतात. आणि हे जे परज आहे हे फक्त मराठा तलवारमध्ये बघायला भेटतात. हे जे परज, हे तलवारमध्ये 24 पार्ट्स असतात. 24 पार्ट्स? हो, 24. सायकलचं कसं वेगळं पार्ट्स निघतात, हँडल, स्प्रॉकेट, चेन बिन, तसंच तलवारचं वेगळं पार्ट्स निघतात. कंटी, कवटी, कंगना, कंटा, हे सगळं वेगळं पार्ट्स. हे पण ब्लेड पण निघतात. हे तसं कलेक्शन आता 33 इयर्स झालेलं आहे कलेक्शन करायला. हे इझी नाही आणि कोण फ्रीमध्ये देत नाही. विक्री करून, एक्सचेंज करून, तसं हे सगळं कलेक्शन गोळा केलेलं आहे. सर्वात आधीन काळाचं कुठलं आहे? हां, एक तिकडचं ते 2 दिसतात, ते सगळ्यात ओल्ड आहे, प्राचीन आहे. त्याला विजयनगरी कट्यार म्हणतात. ते विजयनगरी साम्राज्य जे होतं हम्पी होस्पेटमध्ये, ते टाईमचं ते कालीन शस्त्र आहे. मोर दॅन 450 इयर्स अगोदर. एक विजयनगरी कट्यार आहे आणि एक 12 जमदाड आहे त्याच्यामध्ये. तुमचे कॉईन्स पण आहे? कॉईन्स पण आहे, शिवकालीन कॉईन्स आहे, संभाजीकालीन, राजारामकालीन, पेशवेकालीन कॉईन्स आहे सिल्वराचं. फनम्स आहे गोल्डमध्ये, आणि इंडो पोर्तुगीज कॉईन्स पण आहे, ब्रिटिश इंडिया कॉईन्स पण आहे, आणि रिपब्लिक इंडिया कॉईन्स आहे. मोर दॅन 3000 कॉईन्स आहे. हे सर्व तुम्हाला करायला काय एम काय होतं? एम काय, एक पॅशन होता, एक हॉबी होता. लहानपणी मला गड फिरण्याचं आवड होतं. तसं गड बघून आणखी काय करायचं, तसं एक तलवार घेतलं होतं बाजारातून, फेक तलवार घेतलं होतं. मग मला हे ओरिजिनल पाहिजे होतं. शोधून स्टडी करून, रिसर्च करून, तसं हे सगळं गोळा केलेलं आहे.
अशेंच एक एग्जिबिशन सरकारान परवरी दवरिल्लें आसा. तितून तेंच्यांनी छत्रपती टायमा वयल्यो ज्यो तलवार आशिल्ल्यो तश्योच मागीर जे ओल्ड कॉयन्स आशिल्ले वेगळे वेगळे थंयचे जे आशिल्ले पयलींचे आयटम्स आशिल्ले ते एग्जिबिशनाक दवरिल्ले आसा. तेंच्यानी लोकांक सांगलेलें आनी हें एग्जिबिशन 3 दीस आसतलें 18, 19 आनी 20 तारखेक. एक दिसान गेल्लो आसा, सेकंड डे आसा आनी फाल्यां आसा तो थर्ड डे आसा. राजाचा इन्सिडंट आहे तो म्हणजे वाघ नका आसा त्याच्याबद्दल काय माहिती आणि त्याच्याबद्दल काही असेल तर आता लंडनतून वाघ नख ओरिजिनल महाराजांचा येणार आहे एप्रिलमध्ये, तर ते बघण्यासाठी खूप उत्सुक आहे. आणि हे पण ते रचनाचा वाघ नख आहे. वाघनाचं वैशिष्ट्य काय आहे, ते गुप्त शस्त्र आहे आणि त्याचं पवित्र फक्त पुश अँड पुल आहे. पुश अँड पुल. महाराज आणि अफजल खानच्या युद्धमध्ये ते लोकांनी हे शस्त्र वापरलेलं आहे. याचं वैशिष्ट्य काय आहे, हे सगळं ब्लेड्स पॉयझन असतं त्याला आणि एकदा पोटात टाकलं तर ते लॉकिंग सिस्टम आहे याच्यामध्ये. हे यू शेपमध्ये ते लॉक होतं सगळं आणि ते लोक दिलेलं आहे बकर्समध्ये. अफजल खानचा कोतला बाहेर काढला तसंच ते वाघ नव्हे, ते तसं एक शस्त्र आहे, एकदम घातक आणि एकदम गुप्त शस्त्र. रिस्पॉन्स एकदम चांगला होता. कॉलेजेस आले होतं आणि स्कूलचं पोरं पण आले होतं. आणि द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज टू ब्रिंग इट आउट टू द यंग जनरेशन, कारण हे महत्त्वाचं आहे. त्यांना प्रोत्साहन द्यायला हे पाहिजेच, पेट्रिऑटिझम. आणि आज शिवजयंती 19 फेब्रुवारी 1630 छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. एक वेगळाच वैभव महाराष्ट्रामध्ये उगम झालेलं होतं. त्याचसाठी हे सगळं प्रोत्साहन हे लहान मुलांना गरजेचं आहे. तलवारी आसा, ढाल आसा, तशेंच मागीर कट्ट्यार म्हणून ते पयलीं जे तलवार यूज करताले ते आसा, बारीक चाकू आसा, अशे खूब तरेचे वेगळे वेगळे जे आयटम आसा ते हांगसर आसा. मुद्दे पळोवचे स्टुडंटा खातीर शिरीष कुंकळकार.